हाय, नमस्ते. माझं नाव मेघा. मी नॅचरोपॅथ आहे आणि मी लंडनमध्ये असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, की तुम्ही घरच्या घरी तुमच्या श्वसन यंत्रणेची काळजी कशी घ्याल, म्हणजे ती निरोगी राहील. आपल्या बऱ्याच मराठी विद्यार्थिनी ज्या छोट्या शहरात राहतात, गावात राहतात, नंतर खेड्यात राहतात, की ज्यांचे पालक, ज्यांचे आई-वडील हे शिकलेले नसतात आणि त्यामुळे त्यांना आपली स्वतःच्या शरीराची काळजी कशी घ्यावी, आपल्या श्वसन यंत्रणेची काळजी कशी घ्यावी, याबद्दल ते जास्त ज्ञान उपलब्ध करून घेऊ शकत नाही. अशा त्या विद्यार्थिनींची मग जास्त जबाबदारी असते, की त्यांनी घरामधल्या जे आई-वडील आहेत, भाऊ-बहीण आहेत, घरातले जे मेंबर्स आहेत, त्यांची जास्तीत जास्त काळजी घ्यावी. कारण की त्यांना अ, ह्या सगळ्या ज्ञानाला ॲक्सेस आहे. तसेच बऱ्याच शहरातल्या मुलींना, स्त्रियांना आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल जास्त माहिती नसते. तर तसं आपल्या मराठी लोकांना याबद्दल जास्त माहिती नाहीये. म्हणून मी हा खास व्हिडिओ तयार केलेला आहे, की तुम्ही तुमच्या फुफ्फुसांची किंवा तुमच्या श्वसन यंत्रणेची काळजी कशी घ्याल व तिला कसं निरोगी ठेवाल. श्वसन यंत्रणेची काळजी घेणं अत्यंत महत्वाचं आहे आणि ती जर योग्य प्रकारे घेतली गेली नाही, तर अगदी मृत्यूचं संकट ओढवण्याचीही शक्यता असते. श्वसन यंत्रणेची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती करून घेण्याआधी आपण हे समजून घेऊया, की श्वसन यंत्रणा काम कशी करते व त्याच्यामध्ये कॉमन प्रॉब्लेम्स काय येऊ शकतात. कॉमन प्रॉब्लेम्स म्हणजे सर्दी होते, पडसं होतं, खोकला येतो, कफ शरीराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो खोकल्यामार्फत. तसंच जर कफ जर खूप चिकट असेल आणि खूप जास्त असेल, तर श्वासाला त्रास होतो. श्वास घ्यायला एकदम डिफिकल्ट होतं. नंतर तुम्ही जेव्हा हा कफ खूप जास्त दिवस तसाच न काढता तसाच ठेवतात, तेव्हा आणखीन दुसरे प्रॉब्लेम्स होतात त्याच्यामध्ये. जसं दमा होतो, हे ताप आणि ह्याबद्दल आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, की तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल किंवा तुमच्या लंग्सला जर निरोगी ठेवायचं असेल, श्वसन यंत्रणेला निरोगी ठेवायचं असेल, तर हा कफ न होऊ देणं, की जेणेकरून ते जे आपले एअरवेज आहेत, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगते, की आपलं श्वसन यंत्रणा कशी काम करते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, की काय म्हणते आहे ते. तुम्ही स्क्रीनवरती बघाल, की ही आपली श्वसन यंत्रणा आहे. याच्यामध्ये आपण नाकामार्फत आपण श्वास घेतो, प्राणवायू घेतो आणि तो श्वासनलिकेमार्फत आपल्या फुफ्फुसांमध्ये जातो आणि फुफ्फुसांमधनं तो आपल्या शरीरामध्ये जे आपल्या रक्तवाहिन्या आहेत त्यांच्यामध्ये तो सोडला जातो. तर ही जी प्रोसेस आहे ही थोडंसं जवळून बघूया. इथे तुम्ही जवळून बघाल, की कशा पद्धतीने आपलं जे फुफ्फुस असतात, ते पूर्णपणे एक केशवाहिन्यांचं जाळं आहे आणि त्या केशवाहिन्यांच्या मार्फत हा ऑक्सिजन शरीरामधल्या रक्तवाहिन्यांमध्ये पाठवला जातो आणि रक्तवाहिन्यांमधला जो कार्बन डायऑक्साईड असतो, तो परत फुफ्फुसांमध्ये घेतला जातो आणि जेव्हा कफ होतो, तेव्हा ही जी प्रोसेस असते, त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो. ती ब्लॉक व्हायला लागते. कारण की बराच वेळा खूप चिकट असतो आणि तो साचून त्याचा थर तयार होतो आणि म्हणून तुम्हाला जर तुमच्या फुफ्फुस किंवा तुमची श्वसन यंत्रणा निरोगी ठेवायची असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही कफ नका होऊ देऊ तुम्हाला किंवा कफ जर असेल, तर तो पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न करा. नाहीतर त्या कफामुळे हे एअरवेज जे असतात ते ब्लॉक होतात आणि श्वास घ्यायला त्रास होतो कारण की प्राणवायू जो आहे तो मोकळ्या पद्धतीने शरीरामध्ये जाऊ शकत नाही. तर कफ जर नसेल, तर बरेचसे श्वसनाचे जे प्रॉब्लेम्स आहेत, ते त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही. तर हा कफ जो आहे, तो कशा पद्धतीने काढून टाकायचा किंवा कसा न होऊ द्यायचा, हे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, की तुम्ही जे खातात, त्याच्याने तुमचं शरीर चालतं किंवा शरीरामध्ये जे जे काही आहे, जे बनलेलं आहे, ते सगळं तुम्ही जे खातात त्याच्यामुळे ते बनतं. तसं तुम्ही जेव्हा खूप स्पाइसी तिखट पदार्थ खातात, मसालेदार पदार्थ खातात, तर तुमचं पित्त वाढतं. तसंच तुम्ही जेव्हा काही विशिष्ट पदार्थ खातात, तेव्हा तुमच्या शरीरामधला कफ वाढतो.
तर हे जे कोणते पदार्थ आहेत जे तुम्ही खाल्ले नाही पाहिजे, जेव्हा तुम्हाला श्वसनाचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला श्वसनाशी रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही कुठले कफकारक पदार्थ आहेत, जे तुम्ही कंप्लीटली बंद केले पाहिजे, की जेणेकरून कफाचा त्रास हा कमी होईल. कारण की कफाने ते बऱ्याच वेळा ब्लॉक होतं आणि म्हणून सर्दीमध्ये बघा आपल्याला श्वास घ्यायला खूप त्रास होतो. कारण की ते नाक ब्लॉक झालेलं असतं. तुमची श्वसन नलिका ब्लॉक झालेली असते. आणि जेव्हा तुम्ही तुमची श्वसन यंत्रणा ही कफाच्या पासून मुक्त ठेवता, तेव्हा तुम्ही कुठलाही आजार असेल, कुठलाही त्रास असेल तुम्हाला श्वसन नलिकेशी संबंधित, तुम्ही त्याच्यासाठी कोणतीही डॉक्टरकडनं ट्रीटमेंट घेतली तर त्याच्यामधनं ती तातडीने तुम्ही बरं होण्यास त्याच्यामध्ये तुम्हाला मदत होते. तर कोणते पदार्थ आहेत, की जे तुम्ही खायचे नाहीयेत? सगळ्यात महत्त्वाचा भात. भात किंवा तांदूळ जे आहेत त्याच्यापासून बनलेले कोणतेही पदार्थ अजिबात नाही खायचे. जेव्हा तुम्हाला श्वसन यंत्रणेशी निगडीत त्रास असेल, खोकला, सर्दी, पडसं, श्वासाला त्रास किंवा दुसरा कुठलाही तुम्हाला त्रास होत असेल, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही भात बंद करा. पोहे, पोह्यांचा चिवडा किंवा तांदळाची भाकरी म्हणजे तांदूळ भातापासून कुठलाही बनलेला पदार्थ अजिबात खाऊ खाऊ नका. तांदळाचे पापड वगैरे खाऊ नका अजिबात. नंतर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे दूध. दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ जसं लोणी, तूप, दही, ताक वगैरे काहीही घेऊ नका. लस्सी किंवा मिल्कशेक ज्याच्यामध्ये कशामध्ये दूध वगैरे जे असेल तर ते घेऊ नका. नंतर कोणत्याही प्रकारचे फळं किंवा फळांपासून बनवलेले पदार्थ किंवा फळांचा रस घेऊ नका. आणि शेवटचे थंड तापमानापासून जेवढं तुम्हाला दूर राहता येईल तेवढं दूर राहा. म्हणजे जर थंडी असेल तर तुम्ही स्वतःला अगदी व्यवस्थित गरम ठेवा, गरम कपडे घाला किंवा तुम्ही थंड पाणी पिऊ नका. बर्फ पाण्यामध्ये टाकून पाणी पिऊ नका किंवा फ्रिजमधलं पाणी पिऊ नका किंवा एसीमध्ये जास्त राहू नका. किंवा आपण कसं डोकं ओलं असेल आणि हवेत जातो, तर त्याच्याने पण थंडपणा वाढतो शरीरामध्ये, तर तसं करू नका. म्हणजे थंड तापमानाच्या गोष्टींपासून तुम्ही बाजूला राहा. त्यांचा वापर करू नका किंवा त्या खाऊ नका किंवा घेऊ नका. तर ह्या 4 गोष्टी आहेत, की ज्या खूप कफकारक आहेत आणि त्या श्वसन यंत्रणेमधल्या कफाला वाढवतात. त्यामुळे तुम्हाला जर श्वसन यंत्रणेचा कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, तर ह्या 4 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या अजिबात खाऊ नका, जोपर्यंत तुमचा त्रास बंद होत नाही तोपर्यंत. त्याऐवजी तुम्ही गरम पदार्थ खा, की ज्याच्याने थंडपणा जो आहे शरीराचा तो कमी होईल किंवा तुमची सर्दी कमी होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय गरम पाणी पीत जा. आपल्या बऱ्याचशा लोकांना बाजरीचा घाटा माहिती असेल. बाजरीचा घाटा करून गरम-गरम पीत जा. पण आणि घाटा पिल्यानंतर त्याच्यावरती अर्धा 1 तास पाणी नाही प्यायचं. त्याच्यामध्ये दूध टाकू नका अजिबात. मसालेदार थोडेसे गरम पदार्थ जे आहेत ते खात जा. उदाहरणार्थ मिरचीचा ठेचा, की ज्याच्याने खूप तिखट लागतं आणि नाकातनं पाणी येतं आणि नाक एकदम मोकळं होतं. असं असं तिखट खात जा. याचबरोबर मी तुम्हाला एक सिरप सांगणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि अगदी सोपं आहे. त्यामध्ये जास्त काही करायची आवश्यकता नाहीये. पण त्याने तुम्हाला जर खोकला असेल किंवा सर्दीचा त्रास असेल किंवा तुम्हाला कफामुळे डोकं जड झालेलं असेल, श्वासाचा त्रास होत असेल कफामुळे, तर ते घेतल्यावरती तुम्हाला त्याच्यामध्ये रिलीफ मिळेल. मी अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि त्या चतकोर अ, अर्धा लिंबूचा जर तुम्ही क्वार्टर चतकोर भाग केला, तर त्यात तो केवढा निघेल, तेवढं असं आलं घ्यायचं आहे. मध घ्यायचं आहे 2 चमचे, आपले मोठे 2 चमचे घ्यायचं आहे व त्याच्याबरोबर काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी आपण 8 ते 10 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. कृती अगदी सोपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा काळी मिरी अगदी बारीक त्याची पूड करून घ्यायची आहे. एक छोटा चमचा अशी एवढी त्याची ती पूड होईल. ती बाजूला ठेवायची आहे. नंतर मिक्सरमध्ये लिंबूचे छोटे-छोटे तुकडे करून ते टाकायचे आहेत आणि त्यामध्ये आल्याचे छोटे तुकडे करून टाकायचे आहेत आणि ते मिक्सरमधनं चांगले फिरवून घ्यायचे आहेत आणि लिंबू जो आहे त्याचा अख्खाच्या अख्खा लिंबू टाकायचा आहे. साली सकट टाकायचा आहे. त्याचा रस नाही पिळायचा आहे आणि त्यामुळे लिंबू लिंबू एकदम चांगला धुवून घ्या.
आणि तेव्हा जेव्हा तो पूर्णपणे तो बारीक होईल, लिंबू आणि आलं, तेव्हा त्याची पेस्ट झाल्यावरती तुम्ही त्याच्यामध्ये मध टाका किंवा बारीक करताना पण मध टाकलं तरी चालेल. पण मुख्य म्हणजे त्याची एकदम चांगली पेस्ट झाली पाहिजे. आणि मग ती पेस्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये वरतून काळी मिरीची पावडर टाका आणि मग परत एकदा थोडं फिरवून घ्या, चांगलं मिक्स करून घ्या आणि तुमचं सिरप तयार होईल. तर ते जे सिरप आहे, तर ते अ, अशा पद्धतीने तयार होईल ते. अशा पद्धतीचं ते तयार होऊन दिसेल आणि ते तुम्ही बाटलीमध्ये भरून ठेवू शकतात किंवा तुम्ही ते वाटीमध्ये ठेवा. तुम्हाला ते 2-3 दिवस आरामात बाहेर राहील. खराब होत नाही ते. पाणी अजिबात टाकू नका. तुम्हाला जेव्हा पण ते घ्यायचं असेल, छोटा चमचा तुम्ही फक्त तोंडात टाका आणि ते गिळून घ्या. एकदम चांगलं लागतं. तुम्हाला जर असं वाटत असेल, की खूप जास्त तिखट लागतंय, तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन मध टाका किंवा तुम्ही जेव्हा लहान मुलांना देतात तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये थोडं जास्त आणखीन मध टाकून द्या. खोकला वगैरे असेल, तर तो ताबडतोब थांबवेल. कारगर आहे हे. तुम्ही नक्की करून बघा. अगदी सोपं आहे आणि घरच्या घरी ह्या सगळ्या वस्तू उपलब्ध आहेत. तर करून ठेवत जा आणि फ्रिजमधनं तुम्ही ते फ्रिजमध्ये पण ठेवू शकतात काही दिवस. पण ते काढल्या-काढल्या घेऊ नका. थोडं रूम टेम्परेचरवरती येऊन त्याला थोडंसं नॉर्मल झाल्यावरती मग तुम्ही ते घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या श्वसन यंत्रणेची काळजी घेऊ शकतात आणि तिला निरोगी ठेवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू शकतात. तुम्हाला जर श्वसन यंत्रणेचा काही त्रास होत असेल, तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे मी तुम्हाला कफकारक पदार्थांची लिस्ट सांगितली, की जे तुम्ही खायचे नाहीत अजिबात, तर ते तुम्ही बंद करा आणि गरम पदार्थ खाण्यास सुरुवात करा. आणि मी तुम्हाला त्याचबरोबर अ, एक प्रोग्राम देणार आहे. हा प्रोग्राम तुम्हाला ह्या वर्षी 2021 मध्ये मी फ्रीमध्ये देणार आहे. याचंच इंग्लिश व्हर्जन, ज्याच्यामध्ये इंग्लिश रेसिपीज पण आहेत इथल्या इन्ग्रेडियंट्सच्या. इथे युकेला 3,000ला विकते. तुम्हाला ह्या वर्षी मी मात्र तो फ्री देणार आहे, तर तुम्ही त्याचा पूर्णपणे उपयोग करून घ्या. जेव्हा तुम्हाला श्वसन यंत्रणेशी निगडीत काही त्रास असेल, खोकला, सर्दी, पडसं किंवा सर्दीमुळे तुम्हाला श्वास घेण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल, तेव्हा तुम्ही हा प्रोग्राम 3 दिवस किंवा 5 दिवस तुम्ही फॉलो करा. याच्यामध्ये दिलेलं आहे, की तुम्ही अ, प्रत्येक दिवशी तुम्ही काय खाल्लं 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 पाहिजे, तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये 8-10 रेसिपीज पण दिलेल्या आहेत. जसं बाजरीचा घाटा, नंतर मिरचीचं तेल कसं बनवायचं, नंतर जिऱ्याचं पाणी कसं बनवायचं. अशा सगळ्या स्पेशल रेसिपीज आहेत, की ज्याच्यामुळे कफ पातळ होऊन बाहेर निघण्यासाठी मदत होते. त्याचं नाव डी-फ्लेम प्रोग्राम आहे. फ्लेम इंग्लिशमध्ये फ्लेम म्हणजे कफ. तर डी-फ्लेम म्हणजे की ज्याच्याने तुमचा कफ निघेल हा असा तो प्रोग्राम आहे. इथे दिले आहे की हा प्रोग्राम कधी पाळावा त्याची ती सूची आहे. याच्यामध्ये तुम्ही एका पण चेकबॉक्सवरती चेक केलं तरी तुम्ही तो प्रोग्राम घेतला पाहिजे. नंतर तुम्ही फॉलो करू शकतात की तुमचं पहिल्या दिवशी तुम्हाला कसं वाटत होतं 1 ते 10च्या स्केलवरती. 10 म्हणजे तुम्हाला खूप त्रास होत होता. 1 म्हणजे तुम्हाला खूप चांगलं वाटत होतं. तर त्याच्याबद्दल तुम्ही दिलंय की तुम्ही ते मूल्यांकन कसं करू शकतात. नंतर तुम्ही तुमचं जे 3 दिवस फॉलो करायचं असेल किंवा 5 दिवस फॉलो करायचं असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही काय नियोजन केलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. आहाराचं काय मार्गदर्शन आहे. पहिल्या दिवशी तुम्ही काय खाल्लं पाहिजे, दुसऱ्या दिवशी तुम्ही काय खाल्लं पाहिजे वगैरे अशा पद्धतीने आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा रेसिपीज दिलेल्या आहेत. मला कॉन्टॅक्ट करा आणि डी-फ्लेम प्रोग्राम मी तुम्हाला पाठवेल. आय होप की मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं जी माहिती दिलेली आहे, त्याचा तुम्ही पूर्णपणे उपयोग कराल तुमचं श्वसन यंत्रणा निरोगी ठेवण्यासाठी आणि तुमच्या घरातल्यांना त्याची माहिती द्याल आणि तुमच्या फ्रेंड्सला आणि तुम्हाला तुमचे नातेवाईक आहे, त्यांना सगळ्यांना ह्याबद्दल माहिती द्या. आजच्या काळामध्ये श्वसन यंत्रणेला निरोगी ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी जे तुम्हाला आज सांगितलं ह्या व्हिडिओमध्ये त्याचा तुम्ही पूर्णपणे उपयोग करून घ्या. थँक यू सो मच. प्लीज व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, की जेणेकरून त्यांना पण त्याच्यामधनं मदत होईल. थँक यू. बाय.